जसा की बोललो होतो तुम्हाला आपले डेंग्यूच्या टेस्टचे आणि कावीळच्या टेस्टचे रिपोर्ट आलेले आहेत. नमस्कार मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर आजचा प्लॅन काय आहे, काय करतो? आज काढूचे आडसारा. डॉक्टर बोलले सध्या पौष्टिक, तर पप्पा बोललेले आडसारा काढूया मंडळी. तर हे बघा आमचे माड असतच, तुमका माहीतच असत. जर नवीन कोण असले ना तर त्यांना ह्या घर पण माहिती नसताना आणि त्याच्यानंतर ही आडसारा आणि माड पण आमच्या माहीत नसतले. आडसारा म्हणजे शहाळी मंडळी. अजून एक गोष्ट मंडळी की बऱ्याच जणांना असं वाटतं की मी एज्युकेशनल काय दाखवणे नाही, शिकण्यासारख्या. तर मंडळी हो फक्त ना एंटरटेनिंग पर्पजसाठी मी व्हिडिओ बनवते, तुमच्यासाठी पण आणि माझ्यासाठी पण. मी फक्त माझे मेमरीज असत ते स्टोअर करी दिले आतापर्यंत गेले वर्षभराचे, म्हणजे पुढे जाऊन आपण बघूचं असताना मी काय करीत होईपर्यंत येईल त्याचा बरा पडता. तर तुमका एज्युकेशनल काय शिकायचं असत तर भरपूर यूट्यूबवरती मंडळी ना एज्युकेशनल चॅनल असतात ज्याच्यावरनं तुम्ही खूप काय काय माहिती घेऊ शकताय. तर आमच्या याच्यावरती तर डेली ब्लॉग असतात. मी फक्त काय माझ्या लाईफमध्ये चाललं ना तर शेअर करते आणि तर खूप जणांना आवडतं ना, त्याच्यामुळे मी या कंटिन्यूस ठेवले. तर आता बघूया कशा प्रकारे काय काय आई ठरवता. आता पहिली गोष्ट तर गडा तयार करू होई, त्याच्याशिवाय ते आडसारा आपली शाळी असं ते काढून मिळायची नाही. आईने जुगाड लायल्यान सुद्धा एक सवय असा. आता बांध रोशी होते ही सडो आणलं यो, आई सडो आणल्यान आमका जास्त काढूची नाही मंडळी. ह्या मोडू का हासोड घातल्यान दिसता तर भर भक्कम काय भली भक्कम. ह्याच्यात काठी घालू असतो अशी अशी मग असा राहू त्याला. आता काय आणतलं मला देखा असत काही ती भानू थैली याच्यापेक्षा लहान आहे नको. दिवस झाले असा घे असे सांगते अशी काठी अशी कशी रवतली अशी बारको तुकडं करूया. हे तर थोडी कशी टकणार नाही. अशी उलटी सुलटी करून बघ असं. हां मंडळी आमची गाठी तर रेडी झाली आहे आणि बघू शकताय माझी आयडिया कामा गेली बघलं सांगलेलं आहे माई जुगाड. तर केलूक रेडी झालेला असा आपला एका म्हणतात केलूक मंडळी. हो जो काय आता स्ट्रक्चर रेडी झाला ते का केलूक. आता काढूया. काय फुला घालतो ना फुला म्हणजे आयडिया बरी आहे. फुला घातल्याने तरी आयडिया बरी आहे. पहिले काढे काय सर आपला हात पुस्तक उघड्यात काढू काय बरे. जमता आता तुम्ही म्हणताल मंडळी ओमकार कशा करणार नाही. मीच काढते ती एवढी वाक्य काढतेलच दी दे दी मी काढते दी तशी आई स्ट्रॉंग असा. मी काढते दी तुका नाही जमायचा लांब राहा काय अडसारा बघ काढून नाही वाटलं एक काढ लांब राहा त्याच मोडत नाही तर ए लांब राव अंगार पडते खळ्यात येत त्याला कधी वरती झालं. मंडई खूप वेळानंतर आपणा काय भेटलं बघा. भेटलो आपणाक एकच नारळ. आडसारा तर काय आपणाक भेटा की नाही. पडक तयारच नाही ते पडक तयार नाही आडसारा नाही वाटतं ह्याच्यात. नारळ झालेत मंडळी. पप्पा इल्याशिवाय काय खरा नाही. आता नारळ काय करतो त्याचा पाणी ओलं असतं ना त्याच्यात फोडून पाणी पिऊ काय फोडी आहे का. चल सोलू आहे परत थोडं नेऊया. हय चल बाहेर आता तू परत सोडून का शकता घरात नेत. पाणी बघूया मंडळी आता कसा आता. मोर बघ कसला आरडता मस्त. या साईड मंडळी मस्त ना संध्याकाळचे मोर आरडत असतात सारखे. आवाज एकदम भारी येता. माडात पण येतात सर खाली. मंडळी मला खाऊ काय पौष्टिकच कारण माझं वजन किती आता विचार आहे 46
46 किलो 46 किलो वजन आहे मंडळी माझा. वय वर्ष 23 आणि वजन असं 46 किलो. डबल झाला त्याच्यात काय. अरे होय ना, 23 दूने 46. मंडळी आपली याची टेस्ट केलो आम्ही, कावीळ आणि डेंग्यूची. त्याचे रिपोर्ट येतले संध्याकाळी, पप्पा येताना घेऊन येतले आपल्यासोबत. रिपोर्ट दिल्यानंतर कळतं, ते बघू शकतो घराकडे. तरी पण डॉक्टरांना दाखवतो ना, कासला दादा दाखवायचं नाहीतर तू कसं कळतं काय. पण तसं आहे, रक्त तपासून जावं लागतं का परत. आता सोमवारी जाऊ का जाया CBC करू गया. प्लेटलेट्स आणि सगळा कळतं. एज बी कमी झाला, वाढला, काय झाला. त्या दिवशी म्हणजे ह्या हाताक टोपल्यानी, आज टोपल्यानी ह्या हाताक. तसं दुखणार नाही. दुखणार ना. आडसराच्या भरोशावर म्हणजे आई घेऊन गेली तांबियो. सूर्य अण्णा असते खोबरा काढू. एकदम जुनणार पाणी म्हणजे योग्यच संपलं याच्यातला. तू काय नको. केव्हा म्हणजे नारळाचं पाणी पिऊक तांबे बरा. तांबियो बरा. आडसाला गडा नीट असली असती तरी इल्ली असती, पण गडा नीट नाही. घेऊनच जा, मी गाडा ठेवतोय. उभी करून ठेव, आडवी ठेव. म्हणजे आपण काठी उचलून ठेवूया. अशा प्रकारे मंडळी आपली आडसाराची मोहीम गेली नारळावरती. तर घामाघुमत जाऊक झाला एकदम. तर जाते, हातपाय वगैरे धुते, तोपर्यंत पप्पा वगैरे पण येतील संध्याकाळी. आता टाइमच झालेला, तसे पण 7 वाजता दिलेले असत. पप्पा येतले 7:30 पर्यंत. सो जाऊया, चला हातपाय वगैरे धुवून रेडी होऊया. रिपोर्ट बघ यायल्यानंतर काय येतात ते. मंडळी हातपाय तर धुवून झालेले आहेत आणि टाइम झालेला आहे चाय प्यायचा. तर या चाय प्यायला. पप्पा आणि रिपोर्ट पण आलेला आहे, रिपोर्ट तुम्हाला दाखवतो. काय टेन्शन गेला. टेन्शन तसं गेलेलाच असा. तर आपली पिऊन झाली आहे मंडळी आणि गाडीवरचं नाव दाखवक नाही होते. तर मिनी ब्लॉग ऑलरेडी इल्लेलो असा, पण बरेच जण असतात जे मिनी ब्लॉग बघत नाही, तर मोठे ब्लॉगच बघतात. तर त्यांच्यासाठी एकदा दाखवते, बघू शकताय. हे बघा, पहिल्यासारखे सेम टू सेम झालेला असा. आणि आता लोकांना ओळखाक चांगला, जसं की मिनी ब्लॉगमध्ये बोललंय, बऱ्याच जणांना ओळखाक ये नाही. आणि अजून एक कमेंट होती गाडीवरती, तुझं नाव नाही कशाक. तर माझा हे सर असा ऑलरेडी या बस झाला माझ्यासाठी. बाकी हे लहान असत माझ्यापेक्षा, दिव्या आणि बाबू, तर त्यांच्यासाठी. आणि हैसर पण असा म्हणलंय आपला. हे बघा, या साईडी कसा फेसबुकचा कोकण किंग ओमकार. आणि या सगळ्या मंडी तुमच्यामुळे फक्त. या मंडी बघा आनंद दिलेला असा. हे बघा साईबाबांचा. पहिल्या गाडीत पण होता एकदम, याच्या अगोदर पण गाडी होती. जर कोण नवीन असला तर तुमका माहिती नसतली. सो असा करून ठेवतो, कारण आमचे कुत्रे याच्यावरती बसतात नंतर येऊन. आणि मागच्या टायमागे बघा सीटची वाट लावलेली त्याच्यामुळे. आणि आता पाऊस गेलेला मंडई, तर हे आपले पट्टे असतात ना, त्यांना चिकटपट्टी लावूया. हे बघा साईडचे मस्त असे उडतात, चांगले वाटतात, भारी. आणि अजून एक कमेंट होती, एरियल पण नाव मस्त वाटतेली गाडी म्हणून. तरी बघा एरियल लावलेली या. चिकटपट्टी लावून टाकूया पटापट. चिकटपट्टी तर आपली लावून झाली आणि आता बघू शकताय तुम्ही, आता मस्त दिसता. मगाशी जसं बोलले म्हणजे वारायला ना मस्त. या साईड कसा होता, एकदम भारी वाटता, अट्रॅक्टिव्ह, एकदम भारी. टाइम झालेला जेवचो. आणि आज तुमका माझं जेवण दाखवते. सगळ्यांची जेवण वेगळी येतात, सगळ्यांची डिफरंट असत. पप्पानी चालू केली आणि पप्पांची पेज, आज पेज पप्पा पेज होई झाली. पेजवर समाधान. त्याका सार नको, मग त्याका अंड्याची आमटी, हे तुका कढी, माझी म्हणणे ताकाची कढी आणि कारल्याची भाजी. मी सगळ्यातला व्हायचं मिक्स. काय नको हा. त्यांचे मासे चिकन बंद झाला का जेवणच सगळ्यांचं सुटलं. आज कढी घेऊ का म्हणली, कढी कढी सगळ्यांनी अन्न सोडले. रिपोर्ट दाखवत नाही मग गडबडीत. जेवूया आधी जेवण घेऊया म्हणले. जेवण वगैरे तर झालेलं आहे. आणि जसं की बोललो होतो तुम्हाला, आपले डेंग्यूच्या टेस्टचे आणि कावीळच्या टेस्टचे रिपोर्ट आलेले आहेत. तर कसे असतात
बऱ्याच जणांना कोणी केला असला तर माहिती असताला. आणि एक आनंदाची गोष्ट म्हणजे काय, दोन्ही रिपोर्ट निगेटिव्ह इलेले आहेत, काय टेन्शन नाही. जसं की मागाशी आई बोललेलीच, बघू शकता निगेटिव्ह निगेटिव्ह निगेटिव्ह. आणि तुमच्या सगळ्यांचे इतके कमेंट आणि भरपूरच मेसेज सगळ्यांचे प्रायव्हेट आशीर्वाद इंस्टाग्राम वरती तर एवढे काय विचारूच नका. तर सगळ्यांचे आशीर्वाद आणि खूपच काय आता बोलायला काय, शक्य नाही मंडळी. 4 दिवसासाठी ती टायफॉइडची ट्रीटमेंट आहे, ती परत सोमवारी एकदा ब्लड चेक करून घ्यायचं काय, मग झाला म्हणजे नंतर ठरवतले ते पुढे अजून ट्रीटमेंट द्यायची काय नाही. आता तोपर्यंत 4 दिवसाचे दिलेले आहेत औषध गोळी, ते संपले की मग सोमवारी परत करून घ्यायचं. आणि बाकी मंडळी टेन्शन होता मेन म्हणजे, आई याच्याच मागे होती सारखी. तर हे निगेटिव्ह म्हणजे आता घाबराक नका तसं काय. आता पथ्य पाणी आणि तर मंडळी माझं वजन कमी झालं ना, त्याच्यामुळे तर अशक्तपणा सारखं वाटत होतं. 46 किलो वजन आहे आमच्या घरात सगळ्यात कमी वजनाचं आहे. कारण त्याचा जन्मात पण वजन कमी होता, 1 किलो 800 होता, पण लहान असल्यापासून त्याचं वजन कमीच होतं. सो आता काय झालं मंडळी, आजच्या दिवसातलं शेवटचं काम रिपोर्ट रवलेले दाखवचे. ते गडबडीत कामात सगळ्यात रवतात. उशीर झाले सगळे, 11 वाजले. 11 वाजले कधीच्या कधी. उशीर झालेले, 11:30 वाजलेले काल. तर मंडळी घरातले बाकी सगळे तर झोपलेत आणि आम्ही पण आता झोपाकच जाऊया. म्हणजे आपलं ब्लॉग एडिट करून झालो काय झोपाक जाऊया. आणि हल्ली मंडळी बाहेर फिराक शकणे नाही सध्या, आणि आई पाठवून आपण नाही, गाडीवर पण नाही. एकदम असं अशक्तपणा तर नाही, पण तरी पण पाठवणार नाही गाडीवरती. तर 2-3 दिवस काय भाड्याक मी दिसायचं नाही, पहिली गोष्ट तर. नाही तर शनिवार रविवार मीच गाडीवरती जाय, आणि बाहेरचे ब्लॉग्स आहेत मस्त. तर आता त्याच्यामुळे ब्लॉग बाहेरचे येणार नाही, घराकडे चालू आहेत. तर थोडासा ॲडजस्ट करून घ्या, बरं वाटलं का लगेच मग आपण बाहेर फिराक शकतो. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.